नमस्कार, मी गीता। गीताज व्हेज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण शेवपुरी कशी करायची ते पाहूयात। त्यासाठी इथे मी 1/2 किलो भिजवलेला वाटाणा घेतलेला आहे। ह्या वाटाण्यातलं पाणी काढून घ्यायचं। वाटाण्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे। आता हा वाटाणा कुकरमध्ये टाकायचा। इथे मी 1.5 किलो बटाटा साळून चिरून घेतलेला आहे। हा बटाटाही कुकरमध्ये टाकायचा। आता ह्यामध्ये पाणी टाकायचं। बटाटा बुडेल इतपत पाणी घालायचं। ह्यात 2 चमचे मीठ टाकायचं, 1/2 चमचा हळद। आता हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या। इथे 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि ह्याची वाफही गेलेली आहे। आता हे झाकण काढूया। ह्यातलं पाणी काढून घ्यायचं। आता हे स्मॅशरच्या साह्याने स्मॅश करून घेऊया। इथे हे स्मॅश करून झालेलं आहे। आता ह्यात मी जे पाणी काढून घेतलं होतं ते टाकलेलं आहे। ह्यात आणखीन 1/2 ग्लास पाणी टाकायचं। ह्यात मी 1 चमचा काळं मीठ टाकलेलं आहे, चिरलेली थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे धना पावडर, 1/2 चमचा लाल तिखट। आता हे मिक्स करून घ्यायचं। हे थोडंसं गरम करून घ्यायचं। आणि इथे आपला रगडा तयार आहे। आता आपण शेवपुरी करून घेऊया। इथे मी पुऱ्या फोडून घेतलेल्या आहेत। आता ह्यात रगडा टाकायचा। रगडा टाकून झालं की त्यानंतर यात चिंच पाणी आणि तिखट पाणी टाकायचं। आता ह्यावर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकायची। ह्यावर शेव टाकूया। आणि इथे आपली शेवपुरी तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा। व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। धन्यवाद।